नमस्कार, तुमचं सुधाज रेसिपी मध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे। तर आज मी बनवणार आहे पालकाच्या पुऱ्या। तर त्यासाठी मी पालक धुवून घेतलाय, हा थोडासा आपल्याला उकळायचा आहे सॉफ्ट होईपर्यंत। तर अगदी थोडं पाणी घेऊन, कारण त्या पालकला पाणी सुटतं, त्याच्यात मी पालक टाकून शिजवणार आहे। तो सॉफ्ट होऊन खूप कमी होतो पालक, जास्त पण शिजवायचं नाही आपल्याला, थोडा सॉफ्ट होईपर्यंत शिजवायचा। पालक सॉफ्ट झालाय, अगदी 5 ते 7 मिनिटं लागतात त्याला, जास्त वेळ लागत नाहीये। तर मी तो थंड करून घेते, कारण तो पण थोडा आपल्याला मिक्सरला बारीक करायचा आहे। आता मी मिरच्या घेतल्यात, जिरं घेतलंय, आल्याचा एक तुकडा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या, हे मी मिक्सरला बारीक करते। हे झालं की पालक पण ह्याच्यातच आपण बारीक करणार आहोत। पालक थंड झालाय, हा शिजलेला पालक, यातलं मी पाणी काढून घेतलंय। ते पाणी तुम्ही नंतर कोणत्याही भाजीला किंवा पीठ मळायला वापरू शकता। आपण ह्याच्यात पण यूज करणार आहे, जर लागलं तर पण, शक्यतो लागत नाही। तर मी हे मिक्सरला बारीक करून घेते। आपण हिरवी मिरची, लसूण आणि हे पण बारीक करून घेतलेलं आहे। तेल कडक टाकून त्याचं मोहन टाकायचं त्याच्यामध्ये 1-2 चमचे, म्हणजे पुऱ्या छान क्रिस्पी होतात। आणि आता हे मिक्स करून आपण मळून घेऊयात। ह्याच्यात शक्यतो पाणी लागत नाही, आहे त्या पालकच्या ह्याच्यामध्येच पीठ मळून होतं, त्याच्याच पुऱ्या छान होतात पाणी न टाकता। तर ह्याचं व्यवस्थित एक डो बनवून घेऊयात आणि नंतर त्याला फक्त 5 मिनिटं ठेवायचं आणि पुऱ्या स्टार्ट करायचं बनवायला। पीठ व्यवस्थित मळून झालंय, ह्यात फक्त थोडंसं मला गव्हाचं पीठ ऍड करावं लागलं आणि पाणी बिलकुल मी वापर नाही केलेला, तुम्ही पण करू नका, मस्त क्रिस्पी होतात पुऱ्या। तर मी ह्याला फक्त 5 मिनिटं ठेवणार आहे, जास्त वेळ ठेवणार नाहीये। 5 मिनिटं झालेले आहेत, पीठ पाहू शकता तुम्ही। मी एका साईडला तेल गरम करायला ठेवलंय, तर आता आपण पुऱ्या करायला सुरुवात करूयात। एक छोटा गोळा करायचा आहे, चपाती एवढा घ्यायचा आहे पहिल्यांदा, तो लाटून घेऊयात। मी सिंगल सिंगल पुऱ्या करत नाही, मी वाटीने त्याला कट करते, म्हणजे जास्त वेळ पण नाही जात। पोळी लाटून झाली आपली, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही करायची। तर ही वाटी घेतली मी, वाटीनं कट करूयात आपण। एका पोळीच्या 3 होतात ऑलमोस्ट पुऱ्या, वाटीनं कट केल्यामुळे छान गोल पण होतात आणि त्या व्यवस्थित सगळ्या साईडनं व्यवस्थित लाटलेल्या सेम येतात। आपण अशाच पुऱ्या करून घेऊयात जोपर्यंत तेल तापते तोपर्यंत, आणि नंतर फ्राय करून घेऊयात। पुऱ्या सगळ्या लाटून झाल्यात आपल्या आणि त्याबरोबर तेल पण तापलंय, ते आपण फ्राय करूयात। एक टिप म्हणजे, तुम्ही पीठ जास्त लावायचं नाहीये पुऱ्या लाटताना, कारण तुम्ही पीठ जर दिसलं पुऱ्यांना लागलं जास्त, तर तेलामध्ये ते तेल खूप पितात तळताना, त्यामुळे कमी पीठामध्ये आणि त्या लाटायच्यात आणि बनवून घ्यायच्यात। चला तर मग आपण फ्राय करूयात। तेल तापलंय, मी एक एक पुरी टाकते त्याच्यामध्ये। पुऱ्या पटकन तळून होतात, शक्यतो एक एक टाकूनच तळा। थोडस त्याला प्रेस करायचं म्हणजे ती फुगते चांगली। थोडीशी लालसर झाली की काढायची ती पुरी।
हलक्या हाताने थोडी खाली दाबली की ती पुरी छान खुलते। पटपट भाजून होतात पुऱ्या, जास्त वेळ नाही लागत तेल गरम असेल तर। तेल गरम एकदम कडक करूनच तळायचे, नाहीतर तेल पितात त्या पुऱ्या आणि व्यवस्थित भाजल्या पण नाही जात। पुऱ्या आपल्या बनवून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता किती मस्त फुगल्यात त्या आणि ग्रीन कलर पण छान दिसतोय। तुम्ही पण ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा कशी वाटते ती। आणि तुम्ही नॉर्मली सॉस टोमॅटो केचप किंवा चहा बरोबर सुद्धा खाऊ शकता, किंवा पुरी श्रीखंड बनवता त्यावेळी साध्या पुऱ्या बनवण्याच्याऐवजी पालकच्या पुऱ्या बनवून पहा। तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल। माझा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा। थँक्यू।